नमस्कार, सुजाता's किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे मावा कुल्फी। मावा कुल्फी बनवण्यासाठी मी 1.5 लिटर दूध घेतलेले आहे, फुल क्रीम वाला आहे हे। आणि आता आपल्याला त्याला गरम करून घ्यायचं आहे। स्टीलचं पातेले घेतलेलं आहे, हे स्टीलचंच घ्यायचं आहे, जर्मनचं घ्यायचं नाहीये। आणि आता आपल्याला गॅस चालू केलेला नाही, मी सुरुवातीला दूध टाकून घ्यायचं आहे, कारण की आपण गॅस चालू करून जर पातेला आपलं गरम असेल तर आपलं दूध जळतं, म्हणून आपण सुरुवातीला सगळं दूध टाकून घ्यायचं आहे। हे फुल क्रीम दूध आहे, दीड लिटर दूध घेतलं मी। आपल्याला याला आता हलवून हलवून व्यवस्थित अर्ध करायचं आहे। 1.5 लिटरचे निम्म दूध झालं पाहिजे, इथपर्यंत मी तापवून घेणार आहे। तर मी गॅस चालू केलेला आहे, असं आपण मध्ये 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 ढवळत राहायचं। आता आपण याला उकळी येऊ देऊया, नंतर त्याला आपल्याला एकदम अर्ध करायचं आहे गरम करून करून। तर मी आता उकळून घेते पहिला। बघा आता उकळलेलं आहे, पण मधून मधून असं चम्मचने हलवत राहायचे, म्हणजे खाली दूध लागणार नाही। तुम्हाला जर असं वाटत असेल दूध आपलं खाली लागते तर तुम्ही गॅस स्लो करून घ्यायचा त्यावेळेस। बाजूबाजूला जी मलाई आलेली आहे ती आपल्याला मध्ये टाकून द्यायची अशी। तर आता आपल्याला अशा प्रकारे आपण हलवत हलवत आपण ह्याला कमी करून घेऊया, अर्ध आटवून घेऊया ह्याला। हे पहा, आता आपलं दूध एकदम अर्ध झालेलं आहे। तर आपल्याला ह्या टाइमला हा 200 ग्राम मावा घेतलेला आहे मी, खवा, तो टाकायचा आहे। त्याला असं मस्त वितळवायचं आहे। त्याच्यासोबतच आपल्याला साखर घेतलेली आहे मी 1 कटोरी, ते टाकायचे आहे। विलायची, थोडेसे पिस्ते घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत, थोडेसे बदाम, बारीक करून घेतले होते मी। आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। साखर टाकल्यामुळे आपल्याला पाणी सुटतं, परत थोडंसं आटवून घ्यायचं आपल्याला।
झालेला आहे. आता मवा पण टाकून झालेला आहे, तो व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड झाल्याच्या नंतर आपण त्याला कुल्फीच्या मोल्डमध्ये टाकून घ्यायचं आहे. कुल्फीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे, तरी आपण हे कुल्फीच्या मोल्डमध्ये भरून घेऊया. आपले हे मोल्ड भरून झालेले आहे, तरी आता आपण ह्या कप मध्ये टाकून घेते. ज्यांच्याकडे मोल्ड नाही त्यांनी असे जे आपले चहाचे कप असतात, पेपर कप, त्याच्यामध्ये पण टाकू शकता तुम्ही. तर त्यात पण कुल्फी एकदम छान आणि व्यवस्थित होते. तर आपण टाकून घेऊया. तर 1.5 लिटर दूध मध्ये आपल्याला असे 15 कुल्फी बनवून गेलेले आहे. ह्या आकाराचा ॲल्युमिनियम फॉईल घ्यायची आहे आणि असं चाकूच्या साहाय्याने हे पहा मी मध्यभागी असं करून घेतलेलं आहे. पहिलंच असं कापून घेतलेलं आहे. मला व्यवस्थित असं प्रकारे घट्ट बसवून घ्यायचं आहे, पॅक करायचं आहे. तर आता हे अशा प्रकारे मी सर्व पॅक करून घेते. तर आपली ही कुल्फी आता तयार आहे. तर आपण 8 घंट्यासाठी आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायची आहे. तर 8 घंट्याच्या नंतर मी दाखवून देईन तुम्हाला की आपली कुल्फी कशा प्रकारे तयार झालेली आहे ती. तर ह्या कुल्फ्या मी रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवलेल्या होत्या. तर आता आपण जी कपमध्ये ठेवलेली होती ती आपण पाहूया. हे पहा आपली कुल्फी किती छान झालेली आहे. आता आपल्याला अशी कट करायची आहे त्याला. अशा प्रकारे मोल्ड मध्ये ठेवली होती. छान अशी कुल्फी झालेली आहे. रात्रभर ठेवलेली होती मी फ्रीजर. असं आपल्याला ग्लास मध्ये थोडं पाणी घेऊन थोडीशी अशी ढिल्ली करून घ्यायची त्याला. तर आपली कुल्फी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुमच्याकडे सर्वात पहिले नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.